एकच रोनाल्डो क्रिस्टियानो. थांबा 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 थांबा. क्रिकेट आपल्याला नाव क्रिस्टियानो रोनाल्डो. रोनाल्डो सेव्हनचा. क्रिस्टियानो रोनाल्डो सेव्हनचा. विरोधकांचा बाप. ओके ओके ओके. मी आता 1 2 3 म्हणताच तुम्ही आहे त्या ठिकाणी संपूर्ण अवस्थेमध्ये डोळे उघडून जागे होणार आहात आणि जागे होताच तुम्हाला समोर तुमचा आवडता फुटबॉल प्लेयर क्रिस्टियानो रोनाल्डो दिसणार आहे. अगदी रिलॅक्स, अगदी रिलॅक्स. Cristiano Ronaldo